टुरिझमसाठी आलेलो आणि टुरिझमसाठी गोवा एकदम चांगलं राष्ट्र असं म्हणलं जातं, पण गोवा पोलिसांसाठी सेफ नाहीये. जसं की प्रॉपर मी महाराष्ट्रामधून आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्र पोलिसांचा जो काही म्हणजे रिस्पेक्ट आम्ही लोक करतो, तिकडे इकडचे जे लोक आहेत ते दारू वगैरे पिऊन ड्रंक होऊन पोलिसांवरच अटॅक करतात. मी आता बघितलं, तो एक माणूस ड्रंक होता, त्याला पोलीस समजवत होते की तू व्यवस्थित सेफली घरी जा किंवा आम्ही सोडतो, तर त्या माणसाने पोलिसांवरच अटॅक करायला लागला. इव्हन जेव्हा पोलीसचा गार्ड जेव्हा ड्राईव्ह करत असताना सुद्धा त्यांनी मागून येऊन डायरेक्ट पोलिसांचा गळा पकडला. तर टुरिझमसाठी सगळे लोक इथे येतात, पण आपणच इथे टुरिस्ट सेफ आहे का? कारण पोलिसांनाच जर लोक असे करत असतील. आणि बेसिकली तो मुलगा म्हणत होता की मी बिश्नोई गँगचा आहे, राजस्थान वगैरे, तुम्ही माझं काहीच करू शकत नाही, पोलिसांना इथे येऊन संपवून टाकेल. तर ही खूपच खराब गोष्ट आहे. तर टुरिझमकडे गोवा पोलिसनी वगैरे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि जे टुरिस्ट येतात, त्यांच्या गाडीच्या पाठीमागे तुम्ही होतात? हो, मी त्यांच्या गाडीच्या पाठीमागे होते. जवळपास 15 मिनिटं ट्रॅफिक जाम होती. त्याच्यानंतर मी गाडीपर्यंत पोहोचल्यानंतर हा सगळा इन्सिडेंट झाला. एक्झॅक्टली किती वाजता अराउंड हा इन्सिडेंट झालेत का सांगू शकतात? तरी एक 10 वाजेपासून असं चालू होतं. पोलीसवाले 10 वाजेपासून त्यांना समजवत होते. तुमचं नाव काय म्हणाला? अनिका देवराज, युवती सेना, महाराष्ट्र राज्य. थँक्यू सर. बोल रहा है तो चुप रहे लेकिन तेरे को मार नहीं पड़ता था। तू माँ का ऊपर गाली देता है, वो छोड़ेगा ना बात। कौन भितून असा एक मिनिट कोण जाऊ बस एकामेकांना मारला दे, एकामेकांना मारोबर रोगात काढला दे. फरक नाही पडाय, ठीक आहे नाही. पोलिसांवर हात घातला. उलटा बस, उलटा बस, उलटा बस, पडतो बस हात घालतो. बँड कर साहेब, तुम्ही भाई किने झाले नेमके किने झाले मारले पुलिसा कंप्लेंट असली तर आम्ही पोलीस हाडटाले. फाटल्यान मस्ती करपाक स्टार्ट केले. ड्रायव्हर फाटल्यान कॉलर हात घातला आणि मारले पुलिसांक मारले. हा मारूंक येता व्हरपाक दिना. एकामेकांवर रोगात काढला. गाडी अख्ख्या आले ना रिपोर्टर उड़ा वो उसको मैं एकदम से मेरे चक्कर में उसको मैं बचा रहा हूँ आणि मार दो. वो क्या घबरा गया तो उधर गाड़ी रोकी. मैंने बोला इसको बाहर निकालो, वो ठीक हो गया बस, और कोई प्रॉब्लम नहीं. अब इसके बचाने के चक्कर में साला हमारे तो आप क्या है भाई, मैं समझा रहा हूँ गलत था. बाबा ऐसे क्या हुआ पुलिस को मार रहा था. क्यों मार रहा था? क्या हुआ एग्जैक्ट उसके ऊपर दारू पी के नाटक कर रहा था. तो उसको पुलिस अरेस्ट करके लेकर आया. वो बाद में पुलिस के ऊपर ही हमला कर दिया. तो पुलिस वाले ने फिर बीच बचाव पे उसको इधर गाड़ी रोक के और हम लोगों को बुलाया कि थोड़ा बचाओ इसके साथ में. इस वजह से फिर हम लोग उसको समझाया. मैंने फिर PCR को बुला के उसको अभी रवाना किया. थँक्यू. नमस्कार, आम्ही आज सध्या कलंगूट खबरावाडा येते. आत्ताच हांगा एक इन्सिडंट जाल्लो आसा. 2 टुरिस्ट एक रेस्टॉरंटान बशिल्ले आनी ते बरे ड्रंक आसले आणि रेस्टॉरंटान तेंच्यांनी एक ढिंगाणा घातलो आणि जो रेस्टॉरंट ओनर आहा त्याने समजोत कलंगूट पुलीस स्टेशनाक कॉल केलो. पुलीस ऑन द स्पॉट पावले PCR आणि ताका थंयच्यान घेतले आणि गाडयेन घातले आणि तांकां आतां पुलीस स्टेशनार व्हरताली पुलीस.
आणि वाटेकूच अर्ध्या वाटेकूच जे टायर आसले ते तेंच्यांनी जे पुलिसेक अटॅक केलो, तेंचे गळो गड्डलो, कानार थापड मारले, असो प्रकार केलो. आणि जो ड्रायव्हर असलो त्याने सोमतीच गाडी सायडीन लायली आणि जे रस्त्यार जे लोक आसले त्यांच्या कडल्यान हेल्प मागली आणि लोक थंय सोमतेच हेल्पाक गेले आणि तांकां जे पुलिसेक तेंच्या कडल्यान हे केल्ले आसा, सोडिल्ले आसा आणि सोमतेच जे पुलीस स्टेशनान जे बाकीचे पुलीस आसले ते ऑन द स्पॉट पावले आणि तांकां पुलीस स्टेशनार व्हेल्ले आसा. आणि जो पुलीस आहा तेका तेजेर अटॅक केलो तेका मायनर इंजरी जाल्या अशें आमकां कळिल्लें आसा. आणि जो ड्रंक आसले तेंची उतरां अशी आसली की आमी विष्णवी आसा तेजे मनीस आमचे कोणूच काय करूं शकना आणि तो खंय वयल्यान अशेंय म्हणटात की ते दोगूय जाणां आमी खंय पुलिसांक कातरतले अशी तेंची उतरां आसली. आणि हांगासर जे लोकल्स आसले हे सगळें आयकून तेंच्या मनान एक भंय निर्माण जाल्लो आसा आणि सद्या पर्यंत तांकां कलंगूट पुलीस स्टेशनान व्हेल्ले आसा आणि कलंगूट जे PI आसा ते आतां हेजेर इन्व्हेस्टिगेशन करतात. हे कोण, हे खंयच्या तेंच्या गँगान आसा काय आणि ते आसा जाल्यार हांगा कित्याक येयल्या, कितें मोटीव बी आसा असो जे हे आसा स्थानीक आहा तेंच्या मनान प्रश्न निर्माण जाल्लो आसा. रुरल मिडिया खातीर सौरव शिरोडकर.